स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर। आज आपण वेस्ट मटेरियलपासून DIY बनवणार आहोत। तर यासाठी मी काचेची बॉटल, आणखी थोडे पॉट वगैरे, मातीचे पॉट्स आणि POP पावडर याचा वापर केलेला आहे। चला तर मग आता आपण बघूयात कसं बनवायचं ते। आता इथे ना माझ्याजवळ एक शटरकॉकचा बॉक्स होता, तो मी कट करून घेतलेला आहे काचेच्या बॉटलसोबत मेजरमेंट करून, आणि आता तो आपल्याला काचेच्या बॉटलसोबत फिक्स करून घ्यायचा आहे। तर आता याच्या जागी आपण कार्डबोर्डसुद्धा वापरू शकतो, ते सुद्धा असं राऊंड कट करून आपण ते सेलो टाईपच्या साहाय्याने त्याला चांगल्या प्रकारे लावून घ्यायचं आहे। आता हे व्यवस्थित लावून झाल्यानंतर आपल्याला POP पावडर घ्यायची आहे। तर एका भांड्यामध्ये आपण POP पावडर घेऊयात आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे। आणि ती पेस्ट मग आपल्याला जे काचेच्या बॉटलचं बाहेरचं राऊंड आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला ते फिल करायचं आहे। आता ही पेस्ट आपण याच्यामध्ये व्यवस्थित टाकून घेणार आहोत आणि ती एकसारखी होण्यासाठी आपण याला थोडंसं टॅप टॅप करणार आहोत, म्हणजे ती पूर्ण एकसारखी त्यातले एअर बबल्स निघून जातील। तर आता हे आपल्याला 1 दिवसासाठी असंच ठेवून द्यायचं आहे। आणि सेम प्रोसेसने मी दुसऱ्या पण DIYचं पेस्ट तयार करून घेणार आहे। तर मी POP पावडर घेतली आणि त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे। आणि त्याच्यामध्ये माझ्याजवळ एक मटका आणि एक पंती होती, तर ती मी त्याच्यामध्ये फिक्स करून ठेवलेली आहे आणि ते आता आपल्याला 1 दिवसासाठी ठेवून द्यायचं आहे। तर या पेस्टमध्ये ना मी थोडीशी समुद्रावरची जी वाळू असते ना, बारीकवाली, ती वापरलेली आहे। ते आणि POPचं असे 2 पावडर मिक्स करून ही पेस्ट बनवलेली आहे। आणि त्याच्यामध्ये आता हा मटका आणि पंती फिक्स करून ती आपल्याला पूर्ण 1 दिवसासाठी सुकण्यासाठी ठेवायचं आहे। नंतर आपण आता याच्यावर काम करू शकतो। आता हे खूप चांगल्या प्रकारे सुकून झालेलं आहे। तर आता याच्यावरनं आपण पेंट करणार आहोत। तर सर्वात आधी मी याला थोडी सँडिंग करून घेतलेली होती आणि आता याला मी ब्लॅक कलरचा पेंट करणार आहे। आणि नंतर मग ते ब्लॅक कलरचा पेंट पूर्णपणे सुकल्यानंतरच आपण त्यावर वर्क करणार आहोत। आता या बॉटलला आपण वेगवेगळ्या प्रकारे डेकोरेट करू शकतो, जसं यावर लिप्पन आर्टसुद्धा करू शकतो। मी ते इथे पेंट केलेलं आहे आणि त्यानंतर त्यावर थोडीशी छोटीशी डिझाईन काढलेली आहे। तर आणखी बोहो डिझाईन काढू शकतो किंवा इतर काही कॅरेक्टर वगैरे काढू शकतो, असे सुद्धा आपण याच्यावर डिझाईन्स काढून ते डेकोरेट करू शकतो।
आता मी यावर अगदी सिंपलसी डिझाईन काढलेली आहे, फुलं पानं वगैरे असं, आणि याच्यामध्ये थोडेसे स्टोन टाकून आणि फेरी लाईट टाकून थोडं त्याला डेकोरेट केलेलं आहे. तर आता याचा आपण फायनल लुक बघूयात व्हिडिओच्या शेवटी. आता आपण सेकंड DIY बनवूयात. ते अगदी सोपी आहे. हे पूर्णपणे आता सुकलेलं आहे, तर ते आपण आता बाहेर काढूयात आणि हे मटक्याला आणि या पंतीला आपण रेड कलर करणार आहोत आणि DIY रेडी. आता या मटक्याला आणि पंतीला कलर दिल्यानंतर आपण यावर डिझाईनसुद्धा काढू शकतो आणि हे भिंतीलासुद्धा लागू शकते किंवा स्टँडिंगसुद्धा राहू शकते आणि याच्यामध्ये मग फुलं आणि पानं टाकून आपण याला डेकोरेट करू शकतो. तर याचासुद्धा फायनल लुक आपण लास्टमध्ये बघूयात. चला तर आता व्हिडिओ एन्जॉय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता व्हिडिओ एन्जॉय करा. बाय बाय.